शेकोटी शेकोटी करा. हा, थंडी वाजत देवांश पण शकतो आहे ना. कसं शेकायचं शेकून दाखव. शेकून दाखव थोडीशी. शेकून दाखव. असं बघ. असं घे घे. असं काय. थंडी वाजते ना. मग आपण काय करतोय आता शेकोटी केली शेकण्यासाठी गरम होण्यासाठी शेकोटी केली. थंडी वाजते ना. देवांशान पुढे शेकायला ये इथे उभा राह. रे उभा. कानाला असं करायचं बा. बस थंडी वाजते ना. स्वेटर काबर काढून फेकलं तू? नाही वाजत का थंडी? नाही असं काय. इकडे पुढं बस. चाल पुढं बस. इथं बस. चल शेकून दाखवतो. शेकायचं कसं. येडाच आहे. म्हशी ती.